गावकर यांनी खूप एक सुंदर संकल्पना हाताळली आहे आणि हा सन्मान सर्वप्रथम सन्मान देण्याचा या ठिकाणी योजिला आहे. तो म्हणजे आपण जन्माला येतो, मेहनत करतो, कष्ट करतो, स्वप्न पाहतो आणि स्वप्न पूर्णही करतो, पण ती कोणासाठी? आपल्या आई वडिलांसाठी. कारण आई वडिलांनी आपल्याला काहीतरी बनण्यासाठी जी प्रेरणा दिली असते, संस्कार दिलेले असतात, त्या प्रेरणेवर आपण चालून आपल्याला स्वप्न पूर्ण करतो. त्यामुळे हर किसी के पास खोने के लिए कुछ होता है, हर किसी के पास पाने के लिए कुछ होता है असं म्हणतात. आणि सर्वांकडे आपल्या मेहनतीचं कष्टाचं फळ पाहण्यासाठी, आपल्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर हसू पाहण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक जण तडफडत असतो, मेहनत करत असतो आणि तेच आई वडील आपल्याला नेहमी साथ देत असतात. तर आई वडिलांचा सन्मान हा या ठिकाणी कोकणशाहीच्या शाही मंचावर होणार आहे. संचालक तथा मुख्य संपादक साईनाथजी गावकर यांच्या आई वडिलांचा सन्मान होतोय. जोरदार टेनिस शुभेच्छा देऊया. धन्यवाद सर्व आई वडिलांचं धन्यवाद. तसंच आम्हाला सहकार्य आणि संस्कार करत राहा. तर दरम्यान कोकणशाहीचे जिल्हा प्रतिनिधी आणि कोकणशाहीचा हसरा चेहरा, जो हसरा चेहरा बघून आमचा पूर्ण दिवस एकदम प्रफुल्लित होऊन जातो, ते म्हणजे आमचे चिन्मय घोगळे सर. कोकणशाहीचे जिल्हा प्रतिनिधी चिन्मय घोगळे हे सपत्नीक इथे उपस्थित आहेत. कोकणशाहीचे जिल्हा प्रतिनिधी चिन्मय घोगळे यांच्या आई वडिलांचा सन्मान हा आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते होतोय. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. उपस्थापक तथा मार्केटिंग हेड राजेश खेदळकर सर यांच्या वडिलांचा या ठिकाणी आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते शाही सन्मान होतोय. आमचे देवगडचे प्रतिनिधी ऋत्विक धुरी यांच्या आई वडिलांचा देखील आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते सन्मान होतो. प्रशांत रेवणकर हा देखील आमचा सहकारी आहे, त्याला देखील विनंती करतो, त्याची आई या ठिकाणी उपस्थित आहे. प्रशांत रेवणकर प्रत्येक मुलाला मुलीला आणि काय हवं असतं, आपल्या आई वडिलांचा सन्मान स्वीकारताना पाहताना हे एक स्वप्न प्रत्येकाचं असतं. आणि आज या ठिकाणी आमचे संचालक साईनाथ गावकर यांच्या संकल्पनेतून साकार होत आहे. त्यामुळे मी कोकणशाहीचा सहकारी म्हणून या संपूर्ण संकल्पनेला दाद देतो. आणि आमचे संचालक तथा मुख्य संपादक साईनाथजी गावकर यांचं खरोखर मनापासून आभार मानतो, कारण हा दिवस सर तुम्ही आम्हाला दाखवला, तुमचे खूप खूप आभार. आमचे एडिटर प्रशांतजी रेवणकर, तुम्ही जी कोकणशाहीचे सर्व हलती चित्र त्याचप्रमाणे तुमच्या चेहऱ्याला भावेल असं तुम्ही रूप जे कोकणशाहीचं पाहता ते सर्व सर्व आमचे प्रशांतजी रेवणकर आणि त्यांच्या मातोश्री यांचा एक ठिकाणी आगमन होतं. एकदा जोरदार टायानी स्वागत करूया. सन्माननीय संदेश पारकर यांना विनंती करतो, त्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आमच्या रेवणकर मातोश्रींचा सन्मान व्हावा. त्यानंतर तुमचे सहकारी, तिचा तुम्ही मधुर आवाज आणि कोकणशाहीचा एक आगळा वेगळा चेहरा तो तुम्ही नेहमी पाहता तीच. अंकिता धामणकर हिला देखील विनंती करतो, देखील आपला सन्मान स्वीकारायचा. सर्वांना विनंती आहे, लवकरात लवकर या ठिकाणी शाही मंचावर या, कारण अजून कार्यक्रम बराच लांबला आहे. बरेच आपले मान्यवर देखील वारंवार येत आहेत आणि बरेच पुरस्कार देखील आहेत. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.